Subscribe Prudent social media channel and press bell icon for latest notifications. जोडा तालुक्यातल्या काळीवन्य अभयारण्यात जे हाती खातीर राखीव क्षेत्र असा त्या कुळगी वन क्षेत्रात दोन हत्तींच्या कुस्ती लागली। त्या कुस्तीत एका हत्तीचो मृत्यू झाल्याची घटना घडली असा। वनाधिकाऱ्यांनी दिलेल्या माहितीनुसार ही घटना 2 दिवसा पयलीं घडली। कुळगी हांगासर ते केदगळा या जंगलात त्यांका एका जखमी अवस्थेत एक हत्ती मिळेलो। त्या हत्तीची पाहणी केली असता तिच्या पोटात, गळ्याक आणि सोंडीत मोठ्या प्रमाणात जखम झाली। तिच्यावर उपचार चालू असले थंयच, परंतु तिचो काल बुधवारी मृत्यू झालो असा।